नमस्कार, साधनास किचनमध्ये आपलं स्वागत। मी आज दाखवणार आहे सांडग्याची भाजी। मी इथे 1 वाटी सांडगे घेतलेत, थोडी कोथिंबीर घेतली, अर्धा इंच आलं, लसूण, थोडी कोथिंबीर घेतली चिरून, बारीक चिरून घेतले, लसूण घेतले 5-6 कळ्या लसूण ठेचून घेतलाय, 2 कांदे घेतले चिरून, इथे शेंगा घेतलेत मी अर्धी वाटी, कढीपत्ता, इथे मी काळा मसाला घेतलाय, शेंगदाण्याचं कूट, हळद, धना पावडर, मीठ, तेल। आता मी इथे कढई ठेवते तापायला। आपण पहिल्यांदा सांडगे तळून घ्यायचेत, आपण तळून घ्यायचेत, परतून नाही घ्यायचं आहे। मी इथे तेल टाकते तापायला। इथे आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण थोडासा गॅस बारीक करून हे सांडगे तळून घ्यायचे आपण तेलामध्ये। बघा छान बारीक गॅस करून तळून घ्यायचं आपण सांडगे। मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मटकी डाळीचे सांडगे कसे करायचे ते सांगितलेलं आहे। आपण त्या सांडग्याची भाजी करतोय आता। तांबूस कलर आहे, पण आपण थोडं तळून घ्यायचं आहे, एकसारखं त्याला हलवायचं आहे। आता हे आपले सांडगे तळून झालेले आहेत, गॅस बंद करायचा आहे। तर आता मी ह्यात काढून घेते प्लेटमध्ये। आता आपण हे वाटण, हिरवं वाटण मिक्सरवर करून घ्यायचं आहे। आलं लसूण कोथिंबीरचं वाटण करून घ्यायचं आहे, बारीक वाटून घ्यायचं आपण ह्याच्यात। आता आपलं हे फोडणी टाकायचं। आपण हे तेल तापलेलं आहे, त्यात मी जिरे मोहरी टाकते फोडणीला। जिरे मोहरी झालेली आपले, आपण कढीपत्ता टाकायचा आहे, आपण त्याच्यामध्येच लसूण टाकायचं फोडणीला। हा कांदा बारीक चिरलेला टाकायचा आहे, कांदा आपण छान भाजून घ्यायचा आहे। आपला कांदा भाजला आता आपण शेंगा त्यातच टाकायचे, हळद पण घालायची, आपण अर्धा चमचा हळद घालायची, 1 छोटा चमचा धना पावडर टाकायचे। आता आपण मिक्सरमध्ये हिरवं वाटण केलेलं आहे, त्याचा एक चमचा टाकायचा आहे। हे छान परतून घ्यायचं आहे आपण। बघा ताजं वाटण घातल्यामुळं मस्त वास येतोय। आता आपण ह्याच्यामध्ये काळा मसाला घालायचा आहे, 1.5 चमचा घातला मी। तुम्हाला तिखट तसं पाहिजे तसं तुम्ही घालू शकता। आपलं मसाला पण परतून झालेला आहे चांगला। आता हे आपण सांडगे तळून घेतलेत, हे पण याच्यामध्येच टाकायचे तेलामध्ये। हे पण थोडंसं परतून घ्यायचं आहे। आता आपण हे सांडगा शिजायसाठी पाणी घालायचं थोडं। तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्हाला जसं पाहिजे तसं पाणी घालू शकता तुम्ही। मी ते थोडंसंच घातलं आहे, अजून थोडं घातलं तरी चालेल। आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे। आता थोडं शिजत आल्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे। एक मोठी उकळी येऊ दिली की आपण गॅस बारीक करून ठेवायचा। हे बघा मोठी उकळी आली, आपण गॅस बारीक करून झाकून ठेवायचं 1-2 मिनटं। हे बघा आपली भाजी तयार झालेली आहे। आता आपण याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे। मी जास्त बारीक केलेलं नाही आहे कूट, थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे। हे बघा हे 2 चमचे शेंगाचं कूट टाकले मी। ते थोडंसं हलवून घ्यायचे। बघा किती छान मऊ शिजतंय सांडगा। आता हे तयार झालेलं आहे, आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून। मस्त झालेलं आहे बघा। आता हे आपली सांडग्याची भाजी तयार झाली आहे। आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते। बघा आपली तयार आहे सांडग्याची भाजी।
तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.